जर तुम्हाला पण माझ्यासारखेच हँडमेड ॲक्सेसरीज आवडत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय सुंदर आणि स्टायलिश असा हा लेसी हेअरबँड. हा हेअरबँड समर लुकसाठी आणि कॅज्युअल आउटफिटसाठी अगदी परफेक्ट आहे. चला तर झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी माझ्या आवडीचा रंग घेतलेला आहे. 3 mm चा क्रोशिया हुक आणि कात्री. सुरुवातीला स्लिप नॉट करूया. यावरती आता 4 चेन करूया. 1 2 3 आणि 4. 4 चेन केल्या. यानंतर आता हुक पासून तिसऱ्या चेन मध्ये एक डबल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. 2 डबल क्रोशे झाले. आता बाजू पलटूया आणि इथे सुरुवातीला 2 चेन करूया. 1 आणि 2. आता या पहिल्या चेन मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. आता पुन्हा बाजू पलटूया. सुरुवातीला 2 चेन, पुन्हा याच लूप मध्ये एक डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे. याप्रमाणे आता आपल्याला हवी तेवढी दोरी इथे बनवून घ्यायची आहे. तर साधारण 18 सेंटीमीटर म्हणजेच 5 ते 5.5 इंच एवढी दोरी बनवून घेते, मग दाखवते. तर बेल्ट हा 18 सेंटीमीटर बरोबर झालेला आहे. यानंतर आता पुन्हा बाजू पलटूया. आता 2 चेन करूया. 1 आणि 2. आता वाढवायचे टाके. तर पहिल्या चेन मध्ये इथे 2 डबल क्रोशे एकाच लूप मध्ये करायचे. हा एक झाला. याच लूप मध्ये हा दुसरा. पुढच्या चेन मध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे करूया. 1 आणि याच लूप मध्ये पुन्हा 2. पुन्हा बाजू पलटूया. इथे 2 चेन. आता फक्त कोपऱ्यात वाढवायचेत, म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या लूप मध्ये वाढवायचे. पुन्हा पहिल्या लूप मध्ये इथे 2 डबल क्रोशे करूया एकाच लूप मध्ये. एक झाला आणि याच लूप मध्ये दुसरा डबल क्रोशे. पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे. आता शेवटच्या लूप मध्ये वाढवायचे. पुन्हा शेवटच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे करू. हा एक झाला आणि याच लूप मध्ये दुसरा डबल क्रोशे. पुढच्या राऊंडला पुन्हा आता बाजू पलटूया. पुन्हा 2 चेन. पुन्हा पहिल्या लूप मध्ये आणि शेवटच्या लूप मध्ये वाढवायचे. एकाच लूप मध्ये 2 डबल क्रोशे करायचे. पहिल्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे. एक झाला. याच लूप मध्ये दुसरा डबल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे. एक झाला. मधल्या लूप मध्ये 2. पुढच्या लूप मध्ये 3 आणि पुढच्या लूप मध्ये 4. 4 डबल क्रोशे एक एक वेळेस. आता शेवटच्या लूप मध्ये वाढवायचे. शेवटी शेवटच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे एकाच लूप मध्ये करूया. एक झाला. याच लूप मध्ये पुन्हा दुसरा डबल क्रोशे. पुन्हा बाजू पलटूया. 2 चेन करूया. पुन्हा पहिल्या लूप मध्ये वाढवायचे. पहिल्या आणि शेवटच्या लूप मध्ये वाढवायचं. पहिल्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे. एक झाला. याच लूप मध्ये दुसरा डबल क्रोशे. पुन्हा आता पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे. एक झाला. इथे 2. पुढच्या लूप मध्ये 2. तिसऱ्या लूप मध्ये तिसरा डबल क्रोशे. चौथ्या लूप मध्ये चौथा. इथे 5 आणि इथे 6. 6 वेळेस एक एक डबल क्रोशे केले. आता शेवटच्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे एकाच लूप मध्ये करूया. एक झाला. यानंतर यामध्येच दुसरा डबल क्रोशे. आता हे टोटल 10 डबल क्रोशे झालेले आहेत. आता याचप्रमाणे दरवेळी पहिल्या आणि शेवटच्या डबल क्रोशे मध्ये वाढवायचे. 2 चेन त्यामध्ये मोजायच्या नाहीयेत. 14 डबल क्रोशे जेव्हा होतील तिथपर्यंत करते, मग दाखवते. इथे 6 ओळी पूर्ण करून घेतलेत आणि हे 14 टाके आहेत एकूण. 2 चेन त्यामध्ये मोजायच्या नाहीयेत. आता
पुढची ओळ करूया, पुन्हा 2 चेन करूया. आता प्रत्येक लूप मध्ये एक एक डबल क्रोशे करूया. 14 टाके आहेत तर 14 वर 14 टाके याप्रमाणे आता दोन राऊंड करूया. 2 ओळी पूर्ण करूया. 6 आणि 7 याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये एक एक डबल क्रोशे करायचे. 8 ओळी पूर्ण झालेल्या आहेत. आता 9वा राऊंड करूया. तर आता बाजू पलटूया. आता इथून पुढे फुलाचा पॅटर्न सुरू होणार आहे, तर इथे 2 चेन करूया. आता याच लूप मध्ये, या पहिल्या लूप मध्ये एक डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये एक डबल क्रोशे, 3 वेळेस एक एक डबल क्रोशे केलेला आहे. आता यानंतर 3 चेन करूया. इथे 1 2 3. आता यानंतर ट्रेबल क्रोशे करायचा आहे. तर हुक वरती यान 2 वेळेस रोल करायचा आहे, गुंडाळायचा आहे. आणि इथे 3 चेन केले, तर इथे खाली 2 चेनचा गॅप करायचा आहे. 1 आणि 2 चेन मध्ये स्किप करायच्यात. तिसऱ्या लूप मध्ये इथे ट्रेबल क्रोशे करायचा. इथे हुक टाकूया, धागा बाहेर ओढूया. हुकवर 4 लूप राहतील. इथे यान ओव्हर करूया. पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर काढूया. पुन्हा यान ओव्हर करूया. पुढच्या 2 लूप मधून धागा बाहेर आणि पुन्हा यान ओव्हर करूया. शेवटच्या 2 लूप मधून धागा बाहेर काढूया. ट्रेबल क्रोशे केलेला आहे. आता पुन्हा एक ट्रेबल क्रोशे करा. हुक वरती यान 2 वेळेस गुंडाळूया. 1 आणि 2 राऊंड केले. आता मध्ये पुन्हा 2 लूपचा गॅप करायचा आहे. 1 आणि 2 चेन स्किप करायच्यात. तिसऱ्या लूप मध्ये पुन्हा हुक टाकूया, धागा बाहेर ओढूया. आता हुकवर 4 लूप राहिलेले, यान ओव्हर करूया. पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर, पुन्हा यान ओव्हर करूया. पुढच्या 2 लूप मधून धागा बाहेर आणि पुन्हा यान ओव्हर करून शेवटच्या 2 लूप मधून धागा बाहेर काढूया. यानंतर पुन्हा 3 चेनचा गॅप करायचा आहे. 1 2 3. आता खाली 2 चेन स्किप करायच्या. 1 आणि 2 लूपचा गॅप करायचा आहे. तिसऱ्या लूप मध्ये पुन्हा आता 3 डबल क्रोशे करूया. एक झाला. पुढच्या लूप मध्ये दुसरा, पुढच्या लूप मध्ये तिसरा. 3 डबल क्रोशे एक एक लूप मध्ये केले. यानंतर पुढची ओळ करूया. पुन्हा बाजू पलटूया. आता 2 चेन. पुन्हा आता या पुढच्या 3 डबल क्रोशावरती एक एक डबल क्रोशे. एक झाला. 2 आणि पुढच्या लूप मध्ये 3 डबल क्रोशे झाले. आता यानंतर 3 चेनचा गॅप करूया. 1 झाली, 2 आणि 3. आता या पहिल्या ट्रेबल क्रोशेवरती इथे एक सिंगल क्रोशे करूया. पुढच्या या ट्रेबल क्रोशेवरती पुन्हा एक सिंगल क्रोशे, पुन्हा 3 चेन, 1 2 3. पुन्हा आता या 3 डबल क्रोशेवरती पुढच्या 3 डबल क्रोश करूया. 1 2 आणि पुढच्या लूप मध्ये 3. आता पुढची ओळ करूया. बाजू पलटूया. पुन्हा 2 चेन, या 3 डबल क्रोशावरती 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. यानंतर 2 चेन करूया. 1 आणि 2. आता ट्रेबल क्रोशे करायचा आहे. पुन्हा 2 वेळेस यान ओव्हर करूया हुक वरती आणि या पहिल्या सिंगल क्रोशेवरती इथे एक ट्रेबल करूया. हुक टाकून धागा बाहेर काढूया. हुकवर 4 लूप राहतील. यान ओव्हर करूया. पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर, पुन्हा यान ओव्हर करायचंय. दुसऱ्या 2 लूप मधून धागा बाहेर, पुन्हा यान ओव्हर करून तिसऱ्या लूप मधून धागा बाहेर. यानंतर पुन्हा 2 चेनचा गॅप करायचाय. 1 आणि 2. पुन्हा ट्रेबल करायचंय. पुन्हा हुक वरती 2 वेळेस यान ओव्हर करूया. आता या पुढच्या सिंगल क्रोशमध्ये इथे हुक टाकूया, धागा बाहेर ओढूया. हुकवर 4 लूप राहतील. यान ओव्हर करूया. पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर, पुन्हा यान ओव्हर करून दुसऱ्या 2 लूप मधून आणि यान ओव्हर करून तिसऱ्या 2 लूप मधून धागा बाहेर काढूया. पुन्हा 2 चेनचा गॅप, 1 आणि 2. आता या 3 चेन वरती एक एक डबल क्रोश करूया. एक झाला.
हा 2 आणि हा 3. इथे असं हा फ्लॉवर पॅटर्न झालेला आहे. आता पुढची ओळ करूया. पुन्हा बाजू पलटूया. इथे 2 चेन. इथे आधी खाली 14 टाके होते, तर इथेही 14 टाके करायचे. तर पहिल्या 3 डबल क्रोशे मध्ये 3 डबल क्रोशे, एक झाला, 2 आणि हा 3. आता इथे 2 चेनचा गॅप आहे, तर या 2 चेनच्या गॅपमध्ये इथे 2 डबल क्रोशे, एक झाला, याच लूप मध्ये दुसरा. आता या ट्रेबलवरती एक डबल क्रोशे, मध्ये इथे जो 2 चेनचा गॅप आहे तिथे 2 डबल क्रोशे, एक झाला, गॅप मध्ये दुसरा. पुन्हा या ट्रेबलवरती एक डबल क्रोशे, इथे पुन्हा इथे 2 चेनचा गॅप आहे, या 2 चेनच्या गॅप मध्ये 2 डबल क्रोशे, एक झाला, आणि इथेच दुसरा डबल क्रोशे, आणि या तीनही लूप वरती आता 3 डबल क्रोशे, 1 2 आणि 3. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14 टाके झालेले. आता याप्रमाणे अजून एक ओळ करून घेऊया. 14 टाक्यांवरती पुन्हा 14 टाके करायचे, 1 आणि 2 चेन केल्या, पुन्हा 14 वरती 14 टाके करूया. प्रत्येक 2 फ्लॉवर पॅटर्न मध्ये 14 टाक्यांचा अशा 2 ओळींचा गॅप हवा आहे. या 14 टाक्यांचे 2 राऊंड केलेले आहेत. मग हा फ्लॉवर पॅटर्न सुरू केलेला आहे. पुन्हा या 14 टाक्यांचे असे 2 राऊंड केलेले आहेत. पुन्हा हा फ्लॉवर पॅटर्न करायचा आहे. तर याप्रमाणे मी इथे 6 फुलांचे पॅटर्न बनवलेले आहेत. हा 1 2 3 4 5 आणि 6. यानंतर आता पुन्हा याप्रमाणे इथे देखील शेवट करूया. तर आधी पहिल्या आणि शेवटच्या लूपमध्ये 2-2 टाके वाढवले होते. आता कमी करायचे आहेत. पुन्हा 2 चेन करूया आणि यानवर करूया. पहिल्या लूपमध्ये डबल क्रोशे करायचा आहे, पण तो अर्धाच करायचा आहे. एवढाच. पुन्हा पुढच्या लूपमध्ये पुन्हा डबल क्रोशे, तोही अर्धाच करायचा आहे. 2 टाक्यांचा 1 टाका करायचा आहे. इथे 3 लूप राहतील. दोघांचा मिळून 1 टाका करूया. म्हणजेच आता इथे 2चा 1 टाका झालेला आहे. आता मध्ये डबल क्रोशे आहेत त्याप्रमाणे करून घेऊया. इथे 10 डबल क्रोशे होतील. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 10 टाके झाले. आता या शेवटच्या या 2 टाक्यांचे मिळून 1 टाका तयार करायचा आहे. पुन्हा डबल क्रोशे अर्धाच करूया. एवढाच. पुन्हा शेवटच्या लूपमध्ये अर्धाच डबल क्रोशे करायचा आहे आणि 3 लूप राहतील. या तिघांचा मिळून 1 करायचा आहे, म्हणजेच या 2 टाक्यांचा मिळून 1 टाका तयार होईल. आता हे सर्व मिळून 12 झालेले आहेत. 14 टाके होते, तर 2 टाके आजूबाजूला कमी केलेत, म्हणजे इथे 12 राहिलेले आहेत. आता पुन्हा बाजू पलटूया. पुन्हा सेम पॅटर्न प्रमाणे पुन्हा पहिला आणि शेवटचा मिळून 2 टाके कमी करायचे. पुन्हा 2 चेन करूया. पुन्हा अर्धा टाका करायचा आहे. पहिला डबल क्रोशे, हा अर्धा करूया. एवढाच. पुन्हा 2 नंबरचा टाका, दुसरा टाका, हा देखील अर्धाच करूया. हुकवर 3 लूप राहतील. दोघांचा मिळून 1 टाका करूया. आता मध्ये 8 टाके, पुन्हा 1 2 3 4 5 6 7 आणि 8. 8 टाके, 1 डबल क्रोशे. आता पुन्हा शेवटचे पुन्हा हे 2 टाके मिळून 1 टाका करायचा आहे. पुन्हा पहिला डबल क्रोशे, अर्धा डबल क्रोशे करूया आणि दुसरा डबल क्रोशे, हा देखील अर्धाच करूया. एवढाच. आता हुकवर 3 लूप राहतील. यानवर करूया. सर्व धाग्यातनं एकदाच धागा बाहेर काढूया आणि इथे हे आता 10 टाके तयार होतील.
14 होते, मग 12 झालेत, मग आता 10 झालेत. आता याप्रमाणे टाके कमी करत येऊया आणि जेव्हा 2 डबल क्रोशे राहतील तिथपर्यंत येऊया, मग दाखवते. इकडे या 6 ओळी होत्या. या पॅटर्नच्या अगोदरच्या 2 लाईन या सोडून द्यायच्यात आणि इथे या 6 ओळी आहेत. 1 2 3 4 5 आणि 6. याप्रमाणे या बाजूला देखील या पॅटर्नच्या नंतर या 2 ओळी सोडायच्या आहेत. त्याच्यानंतर 1 2 3 4 5 आणि 6 ओळी यायला हव्यात. इथपर्यंत आलेलो आहे. आता बाजू पलटून घेऊया आणि ही दोरी जशी बनवलेली आहे याचप्रमाणे इथे देखील बनवायची आहे. 2 चैन आणि पहिल्या लूप वरती 1 डबल क्रोशे, सेम लूप मध्ये 1 डबल क्रोशे, पुढच्या लूप मध्ये 1 डबल क्रोशे, पुन्हा बाजू पलटूया, पुन्हा 2 चैन, पुन्हा या सेम लूप मध्ये 1 डबल क्रोशे, पुन्हा पुढच्या लूप मध्ये 1 डबल क्रोशे, पुन्हा याप्रमाणे आता जेवढी ही दोरी आहे आधीची तेवढीच ही दोरी इथे करून घेऊया, मग दाखवते. याच दोरी एवढी मी इथे देखील दुसऱ्या बाजूला दोरी करून घेतलेली आहे. यानंतर इथे एक चेन करूया आणि धागा कट करूया. आता या दोन्ही धाग्यांना मी व्यवस्थित फिनिशिंग करून घेते, मग दाखवते. तर इथे अशा प्रकारे आपला सुंदरसा स्टायलिश असा हा लेसी हेअरबँड तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. काही शंका किंवा सजेशन्स असतील तर कमेंट नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.